निळावंती हे एक असे पुस्तक आहे ज्याच्याविषयी अनेक चुकीच्या अफवा पसरवल्या जातात। असे सांगितले जाते की निळावंती ग्रंथाच्या वाचनाने लोक वेडे होतात इत्यादी। पण सत्य काय आहे इथे जाणून घेऊया। निळावंती ग्रंथाविषयी अनेक गैरसमज आहेत। त्यातील पहिला गैरसमज म्हणजे या ग्रंथाच्या वाचनाने वेड लागते किंवा मृत्यू येतो। लोकांच्या मते या ग्रंथात पशु पक्षी यांची भाषा समजण्याचे ज्ञान आहे आणि हे ज्ञान घेण्यासाठी काहीतरी त्याग करावा लागतोच। स्वामी विवेकानंद यांचा अकाली मृत्यू याच पुस्तकाच्या वाचनाने झाला। या पुस्तकाची संपूर्ण कथा कधीही ऐकू नये किंवा सांगणाऱ्याने ती सांगू नये। भारत सरकारने या ग्रंथाचे मुद्रण बंद केले आहे। अशा काही अफवा पसरवल्या जातात, पण यात तथ्य आहे का? आमच्या देशात गूढ विद्याविषयी शेकडो ग्रंथ आहेत, त्यात निळावंती या ग्रंथाचा काय विशेष आहे? ह्या अफवा कोणी पसरवल्या आणि का? काही जणांना निळावंती ग्रंथ थोर गणितज्ञ भास्कराचार्यांनी लिहिला असं वाटतं, पण तसं नाही। कारण भास्कराचार्यांचा ग्रंथ निळावंती नसून लीलावती आहे। हा गणित विषयक ग्रंथ आहे आणि भास्कराचार्यांच्या मुलीच्या नावाने त्याचे नाव पाडण्यात आले आहे। स्वामी विवेकानंदाचा मृत्यू कुठल्याही ग्रंथाच्या वाचनाने झाला नाही, त्यांनी स्वतःहून समाधी घेतली होती। निळावती ग्रंथावर भारत सरकारची बंदी नाही। अंधश्रद्धा प्रकारात मोडणाऱ्या पुस्तकावर सरकार बंदी आणू शकत नाही। गूढ विद्यावर कोर्ट विश्वास ठेवत नसल्याने त्याच्या पुस्तकावर निव्वळ मनोरंजन म्हणून पाहिले जाते। निळावती ग्रंथाच्या वाचनाने 6 महिन्यात मृत्यू येतो किंवा वेड लागते, यात काहीही तथ्य नाही। निळावती ग्रंथाचा अभ्यास शेकडो लोकांनी केला असून अनेक शाहीर तांत्रिक मंडळींनी हे पुस्तक वाचून आपले आयुष्य सुखात घालवले आहे। तंत्र आणि मंत्र शास्त्रात असा कुठलाही मंत्र नाही ज्याच्या वाचनाने माणसाला आपल्या इच्छेविरुद्ध मृत्यू येतो। निळावती ग्रंथाने पशुपक्ष्यांची भाषा येते, इथे थोडे तथ्य आहे। पशु पक्षी माणसाप्रमाणे हजारो शब्दांनी परिपूर्ण भाषेत बोलत नाहीत। मुळात पशुपक्ष्यांना विकसित मेंदू नसतो, त्यामुळे भाषा हे प्रकरण त्यांना मुळातच जास्त जमत नसतं। माणूस आणि त्यांच्याशी काय संवाद साधणार, पण त्यांची थोडी जुजबी भाषा असते आणि प्रयत्नाने माणूस ती समजून घेऊ शकतो। 1998 साली ज्योतिष आनंद कुलकर्णी यांनी या पुस्तकावर एक खाजगी समारंभात व्याख्यान दिले होते। ही कथा आठवणीतून इथे देत आहे। एक तरुण धनिक गावातून दुसऱ्या गावात प्रवास करत असतो। त्याची बैलगाडी मोडते आणि रात्री त्याच्यावर दरोडेखोर हल्ला करतात। जीव वाचवण्यासाठी तो जंगलातून पळत राहतो आणि एके ठिकाणी बेशुद्ध पडतो। सकाळी जाग येते तेव्हा एक सुंदर तरुणी त्याची काळजी घेत असते। तिच्या सौंदर्यावर तो त्वरित भुलतो। तिच्या शुश्रूतेने तो बरा होतो आणि त्या मुलीने आपल्याबरोबर लग्न करून घ्यावे अशी इच्छा व्यक्त करतो। इथे ती मुलगी त्याला आपले नाव निळावंती असे सांगते। तिच्या अनेक अटीसुद्धा असतात। उदाहरणार्थ, रात्री ती त्याच्याबरोबर झोपणार नाही आणि रात्री ती कुठे जाईल त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न त्याने करू नये। तो अटी मान्य करतो। अशा पद्धतीने निळावंती गावात येते। तिचे सौंदर्य सर्वांनाच दैवी वाटते। निळावंती दर रात्री शयनकक्षातून उठून बाहेर जाते। निळावंती एक अतिशय दुर्मिळ प्रकारची यक्षिणी असते आणि पृथ्वीवर अडकलेली असते। पुन्हा आपल्या लोकात पोहोचण्यासाठी तिला काहीतरी गूढ ज्ञान आवश्यक असते, म्हणून रात्रभर भटकून ती आत्मे, भूत, इतर यक्ष इत्यादीकडून माहिती गोळा करते आणि लिहून काढते। हजारो वर्षे हेच केल्याने तिच्याजवळ अनेक गूढ विद्या असतात। अर्थात इतर भूते, सिद्ध, आत्मे इत्यादी हे ज्ञान फुकट देत नाहीत। हे ज्ञानासाठी तिला काही ना काही त्याग करावा लागतोच। कधी कोणासाठी प्राण्याचा बळी, तर कधी मोठे हवन, तर कधी स्वतःचे रक्त। खरे तर निळावंतीला एका सिद्धाने सांगितले होते की याच गावात तिला शेवटी आपल्याला पाहिजे असलेले ज्ञान मिळेल, म्हणून तिने धनिक तरुण मोहित करून गावात प्रवेश मिळवला होता। गावातील काही लोकांना मात्र हिच्याविषयी असूया वाटते आणि ते लोक तिच्या पतीचे कान तिच्या विरुद्ध भरत असतात। गावातील काही प्राण्यांच्या मृत्यूचा आळ ते खोटेपणाने निळावतीवर टाकतात। शेवटी निळावतीला समजते की आपल्या लोकात जाण्यासाठी तिला एक दिव्य नदी पार करावी लागणार आहे। ही नदी पार करण्यासाठी जी नाव लागते ती फक्त दिव्य आत्म्यांनाच दिसू शकते आणि पहिले तरी जाण्यासाठी नाविकाला काही विशेष भेट द्यावी लागते। ही वस्तू कशी मिळवावी हे ज्ञानसुद्धा निळावतीला मिळते। एका अमावस्येच्या रात्री गावातील नदीतून एक प्रेत वाहत येणार आहे अशी माहिती एक घुबड तिला देते। ही घुबड प्रत्यक्षात एक दिव्य आत्मा असतो। नदीच्या उगमाकडे एक युद्ध होत असते। तिथे एक सैनिक गंभीर जखमी होतो आणि आपले प्राण जात असताना आपल्या लहान मुलीची आठवण म्हणून
एक ताईत त्याने हातात बांधला असतो. त्याला पकडून तो मृत्यू पावतो. त्या ताईताला सुद्धा इतिहास असतो. पण थोडक्यात तो ताईत दिल्यास तिला दिव्य नावेतून पहिले तरी जायला मिळू शकते. नीळावती रात्री नेहमीप्रमाणे बाहेर जाते. यावेळी तिचा पती उठून तिच्या मागे मागे जातो. तिला हे ठाऊक असते, पण ती त्याला थांबवत नाही. गावातील नदीच्या किनाऱ्यावर ते प्रेत वाहत येते आणि नदीतून उडी टाकून ते प्रेत ओढून आणते. ते दृश्य पाहून तिच्या पतीला किळस येते आणि तो तिला जाब विचारतो. नीळावती त्या प्रेताच्या हातातून ताईत घेऊन पळून जायला निघते. पण इथे तिच्या अपेक्षेच्या विरुद्ध तिचा पती तिच्यावर जादूचा प्रयोग करतो. तिला जबरदस्त धक्का बसतो. तिचा पती, ज्याला ती सामान्य माणूस समजत होती, प्रत्यक्षात एक राक्षस होता, ज्याला सुद्धा जादूविद्या येत होती आणि तो ताईत घेऊन पळून जातो. रागाच्या भरात नीळावती सुद्धा पक्षाचे रूप घेऊन सर्व काही मागे सोडून जंगलात जाते. गावातील एक अर्धवट ज्ञान असलेला माणूस तिच्या सामानातून तिचे ताडपत्रे गोळा करतो आणि त्यातील ज्ञान वापरण्याचा प्रयत्न करतो. त्या पत्रात हजारो लोकांकडून गोळा केलेले ज्ञान असल्याने त्याला काही स्ट्रक्चर असे नसते. काही पाने तर वाचण्यासाठी सुद्धा नसतात. काही भाषा सुद्धा विसरली गेलेली असते. पण काही वर्षात त्यात काही गोष्टी नीळावती ग्रंथ नावाने प्रसिद्ध पावतात. या कथेत किती सत्य आहे याची कल्पना कोणालाच नाही. नीळावती ग्रंथ दासबोध किंवा सहदेव फडळी याप्रमाणे एक व्यक्तीने उद्देशूत बदललेलं ग्रंथ पुस्तक नसून विविध वेगळे मंत्र जोडून केलेली एक विचित्र पोथी आहे, असेच सर्व लोक मान्य करतात. कथा आवडली असल्यास लाईक करा. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.